पाठ क्रमांक 2. स्वप्न विकणारा माणूस. स्वाध्याय. प्रश्न 1. तुमचे मत स्पष्ट करा. गावात येणाऱ्या माणसाला गावकरी सपनविक्या म्हणत. उत्तर. लेखकाच्या लहानपणी त्यांच्या गावी कोण्या एका गावाकडून एक माणूस सुकामेवा विकण्यासाठी येत असे. त्याने घोड्यावरून अनेक प्रदेशांचा प्रवास केला होता. भिन्न भिन्न संस्कृतीची व स्वभावांची माणसे पाहिली होती. तिथल्या संस्कृतींची, रीतिरिवाजांची माहिती, गमतीजमती तो लोकांना रंगवून सांगत असे. त्यांच्या तोंडून ही रोचक माहिती ऐकणे लोकांनाही आवडत असे. त्याचे आकर्षक बोलणे ऐकताना लोकांना एका वेगळ्याच विश्वात गेल्याचा अनुभव मिळत असे. ते मनाने त्या प्रदेशात फिरून येत. त्याचे मनोहारी बोलणे ऐकताना लोकांना आपल्या दुःखाचा विसर पडत असे. स्वप्नात धुंद होऊन ते त्याच्या किस्स्यांचा आनंद घेत. त्याचे बोलणे ऐकताना जणू काही आपण स्वप्नातच आहोत असा संभ्रम होत असे. कधी गावाबाहेरचे जग न अनुभवलेले गावकरी वेगवेगळ्या प्रांतांतील माहिती ऐकताना गुंग होत असत. त्यांच्या मनात उत्साह निर्माण होत असे. त्याचे गोड बोलणे लोकांच्या डोळ्यात स्वप्न उतरवून जात असे. अशा प्रकारे प्रत्यक्ष न पाहिलेल्या स्वप्नमय दुनियेची सफर घडवणाऱ्या त्या माणसाला गावकरी सपनविक्या म्हणू लागले. स्वप्न विकणाऱ्या माणसाचा गावात येण्यामागचा उद्देश. उत्तर. लेखकाच्या गावात सुकामेवा विकण्यासाठी एक माणूस येत असे. केवळ सुकामेवा विकून निघून न जाता हा माणूस त्याने पाहिलेले विविध प्रांत, तिथले रीतिरिवाज, संस्कृती यांचे सुरेख वर्णन करून गावकऱ्यांना त्या प्रांताचे हुबेहूब दर्शन घडवत असे. त्याचे बोलणे ऐकताना गावकरी कल्पनारम्य जगात फिरून येत असत. या माणसाचे रोचक बोलणे गावकऱ्यांना फार आवडत असे. त्या माणसाचा सुकामेवा विकणे हा एकमेव उद्देश नव्हता, तर आपले अनुभव, आपल्या जवळचे ज्ञान इतरांना सांगावे व दुसऱ्यांना आनंद द्यावा असा व्यापक हेतू त्यामागे होता. लोकांच्या आयुष्यात उत्साह भरणारा, त्यांना त्यांच्या दुःखाचा काही काळापुरता विसर पडायला लावणारा, जगाची ओळख करून देणारा, जणू काही आपले स्वप्न लोकांच्या डोळ्यात उतरवणारा सपनविक्या लोकसेवेच्या हेतूने गावात येत असे. प्रश्न 2. स्वप्न विकणाऱ्या माणसाचे खालील मुद्द्यांच्या आधारे दोन वाक्यांत वर्णन करा. स्वप्न विकणारा माणूस. 1. त्याचा पेहराव. 2. त्याचे बोलणे. 3. त्याचे स्वप्न. त्याचा पेहराव. स्वप्न विकणारा माणूस तलम रेशमी धोतर, त्यावर तसाच जरीचा सैलसर कुर्ता व डोक्याला लाल पांढरा फेटा असा पेहराव करत असे. गव्हाळ रंगाचा झुबकेदार मिशा असलेला हा धिप्पाड माणूस डोळ्यांवर चष्मा, पायांत चामडी बूट घालत असे. त्याचे बोलणे. त्याचे बोलणे अत्यंत आकर्षक आणि स्वप्नमय दुनियेची धुंद सफर घडवणारे होते. त्याचे बोलणे ऐकताना लोक भारावून जात, तल्लीन होत, त्यांचे विचारचक्र थांबे. प्रवासात अनुभवलेले विश्व तो आपल्या बोलण्यातून लोकांपुढे उभे करत असे. त्यांचे स्वप्न. आपले अनुभव, आपल्या जवळचे ज्ञान इतरांना द्यावे आणि इतरांना आनंद द्यावा हे सपनविक्याचे स्वप्न होते. म्हणून तो सुकामेवा विकण्याच्या निमित्ताने लोकांना ज्ञान व माहिती देऊन लोकसेवा करत होता. प्रश्न 3. खालील आकृत्या पूर्ण करा. स्वप्नाविषयी लेखकाचे मत. 1. ज्याला स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही. 2. जे स्वप्न आपल्याला समृद्ध करते, ते बघण्यासाठी संवेदनशील मन असावे लागते.
3. तीव्र संवेदनशील मन असलेली माणसे आपल्या स्वप्नपूर्तीसाठी वाटेल ते करतात. 4. सर्वसामान्यांपेक्षा वेगळे कार्य करून स्वतः आदर्श बनतात किंवा इतरांना आदर्श बनवतात. 5. स्वप्नांअभावी मनुष्य अधांतरी तरंगत राहतो. स्वप्नाविषयी इतरांचे मत. उत्तर: 1. माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत. 2. स्वप्नपूर्तीसाठी विचार केला पाहिजे. 3. स्वप्ने तुच्छ असतात. 4. भलती सलती स्वप्ने न पाहण्याचे योग्य. स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू. उत्तर: काजू, बदाम, किसमिस, वेलदोडे, सुपारी, खारीक, खोबरे. स्वप्न विकणाऱ्याचे किस्से, ऐकणाऱ्यांचे फायदे. उत्तर: 1. लोकांमध्ये उत्साह निर्माण होत असे. 2. जगाची ओळख झाल्यासारखे वाटत असे. 3. आयुष्यातील दुःखाचा विसर पडत असे. प्रश्न 4. स्वप्न विकणारा माणूस गावात आल्यापासून गाठोडे सोडेपर्यंतच्या घटनांचा ओघतक्ता तयार करा. 1. पिंपळाच्या पारावर थांबणे. घोडा बांधून पाणी पिऊन पारावर ऐटीत बसणे. जमलेल्या लोकांना प्रवासातील वेगवेगळे अनुभव किस्से रंगवून सांगणे. विविध प्रदेशांचे स्वप्नवत वर्णन करून बऱ्याच वेळाने गाठोडे सोडणे. प्रश्न 5. कल्पना करा व लिहा. स्वप्न विकणारा माणूस तुम्हाला भेटला आहे व त्याच्याशी तुमचा संवाद झाला आहे. उत्तर: मी. नमस्कार काका, तुमचे उदात्त स्वप्न आणि त्यापाठचा तुमचा शुद्ध हेतू वाचून मला तुमच्याविषयी आदर निर्माण झाला आहे. हे असे आगळे वेगळे लोकसेवेचे व्रत तुम्ही कसे बरं निवडले. सपनविक्या: धन्यवाद मुली, पण माझे स्वप्न अगदी साधे सरळ होते. आपल्याजवळ असणारे ज्ञान, माहिती इतरांना वाटून टाकण्याचे. तेच मी केले. जे जे आपणांचे ठावे ते इतरांना द्यावे या हेतूनेच मी गावकऱ्यांना भेटत गेलो, त्यांच्याशी बोललो, सुख दुःख वाटून घेतली. तुम्ही देशोदेशीच्या गोष्टी फार छान सांगता, डोळ्यांसमोर जिवंत करता म्हणे. सपनविक्या: अगं, मी फक्त प्रवासात पाहिलेल्या, अनुभवलेल्या सुंदर सुंदर गोष्टी, घटना, स्थळांचे वर्णन करतो इतकंच. मला लहानपणापासूनच गोष्टी ऐकवण्यात रस आहे, म्हणून जमलं हे. सपनविक्या: या तुमच्या नावाविषयी तुम्हाला काय वाटते. सपनविक्या: लोक प्रेमाने देतात नावे एखाद्याला. मला लोकांनी दिलेले सपनविक्या हे नाव फारच आवडते. स्वप्न विकण्याचे भाग्य मला या नावामुळेच मिळाले. तुमच्याप्रमाणे आम्हालाही आमची स्वप्ने पूर्ण करता यावीत यासाठी काय सांगाल. सपनविक्या: सध्याची पिढी सुशिक्षित आहे, हुशार आहे. त्यांना मी एवढेच सांगेन की तुमच्या शिक्षणाचा, ज्ञानाचा फायदा समाजाला व्हावा, असे जीवन जगा. यातून तुम्हालाही खूप आनंद मिळेल व इतरांनाही. पैसा सर्वच मिळवतात, पण माणसांचं प्रेम, आपुलकी मिळवायला शिकायला हवे. आणि स्वप्ने पाहायलाच हवीत, पण पूर्णही करायला हवीत. धन्यवाद काका, नक्कीच आम्ही स्वप्नपूर्ती करता प्रयत्न करू. सपनविक्या: शुभ भवतु. पार. झाडाच्या बुंध्याजवळ बसण्यासाठी सभोवताली बांधलेला ओटा. पार. पलीकडे. असे. पार.
या शब्दाचे 2 अर्थ होतात. लक्षात ठेवा, संदर्भानुसार शब्दांचे अर्थ बदलू शकतात. खालील शब्दांचे प्रत्येकी 2 अर्थ लिहा. हार, कर, वात. उत्तर: हार पराजय. हार गळ्यात घालण्याची फुलांची माळ. कर हात, करण्याची क्रिया. वात वायू, वात कापसाची वात. खाली दिलेले वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या जुळवा. 1. मती कुंठित होणे, विचार प्रक्रिया थांबणे. 2. तरतरी पेरणे, उत्साह निर्माण करणे. 3. गहिवरून येणे, कंठ दाटून येणे. 4. खाली दिलेल्या शब्दांचा वापर करून वाक्य तयार करा. कुतूहल, संभ्रम, ढब, आतुरतेने. नवीन पाठ्यपुस्तकांविषयी विद्यार्थ्यांच्या मनात कुतूहल निर्माण झाले. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करताना सुरुवातीला संभ्रमाचे वातावरण निर्माण होते. राजेशच्या बोलण्याची ढब निराळी आहे. परीक्षा संपताच विद्यार्थी फिरायला जाण्याची आतुरतेने वाट पाहत असतात. खालील तक्ता पूर्ण करा. ही माझी नवी छोटी शाळा. हे माझे नवे छोटे पुस्तक. हा माझा नवा छोटा पंखा. ही माझी नवी छोटी पुस्तके. ह्या माझ्या नव्या छोट्या शाळेत. ह्या माझ्या नव्या छोट्या पुस्तकात. ह्या माझ्या नव्या छोट्या पंख्याला. ह्या माझ्या नव्या छोट्या पुस्तकांमध्ये. अधोरेखित शब्दांविषयी खालील माहिती भरून तक्ता पूर्ण करा. वाक्य 1. रमेशचा भाऊ शाळेत गेला. सरळ रूप: रमेश, शाळा. सामान्य रूप: रमेश, शाळे. प्रत्यय: चा, त. वाक्य 2. बँकेने शेतकऱ्याला कर्ज दिले. सरळ रूप: बँक, शेतकरी. सामान्य रूप: बँके, शेतकऱ्या. प्रत्यय: ने, ला. वाक्य 3. सुट्टीत तो मित्रांशी खेळतो. सरळ रूप: सुट्टी, मित्र. सामान्य रूप: सुट्टी, मित्रा. प्रत्यय: त, शी. वाक्य 4. मंडईत फळांच्या गाड्या आहेत. सरळ रूप: मंडई, फळे. सामान्य रूप: मंडई, फळा. प्रत्यय: त, च्या. धन्यवाद. चॅनेलला सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.